शेतकरी बंधूंनो नमस्कार। शेतीला पूरक जोडधंद्यात समाविष्ट असलेले गावरान कुक्कुटपालन अनेक जण मुक्त पद्धतीने करताना दिसून येतात। संकरित कोंबड्या शक्यतो कोणी मोकाट सोडत नाही। मात्र तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्याच्या चोरवाड गावी एका तरुण शेतकऱ्याने चक्क 700 कॉकरेल कोंबड्या मुक्त पद्धतीने वाढवण्याचा अफलातून प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे। त्यांची यशोगाथा आज आपण पाहणार आहोत। आणखी चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी शेतीमित्र जितेंद्र पाटील चॅनलला लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका। नमस्कार, माझं नाव मल्हार प्रल्हाद कुंभार, राहणार चोरवाड, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव। शिक्षण BSc ॲग्री। शेती करत असताना शेती लगत उद्योगधंद्यामध्ये खूप चांगला इंटरेस्ट होता। सुरुवातीला 2014-15 मध्ये थोडे पाण्याची थोडी बिकट परिस्थिती असताना की शेतीमधून उत्पन्नाचा जो सोर्स होता हा फार कमी होता। शेती लगत जो उद्योगधंदा म्हणून एक मी भावेश पोल्ट्री फार्म म्हणून माझा एक पोल्ट्री फार्म मी 5,500 पक्ष्यांचा मी उभा केला। तो पोल्ट्री फार्म मी कंपनी कॉन्ट्रॅक्ट केला। कंपनी कॉन्ट्रॅक्टमध्ये चिक्स, फीड, मेडिसिन, मार्केट हे सर्व कंपनी देते। 6 रुपये किलो प्रमाणे तो आपल्याला रेट हा असा मिळत असतो। बॉयलर करत असताना परत ओपन मध्ये म्हणजे पारस बागेतील जी पोल्ट्री फार्म म्हणतो आपण, तर त्यामध्ये मी गावरान चिक्स आणले। 350 ते 400 गावरान चिक्स आणले। ते त्यापासून पण एक उत्पन्न माझं सुरू झालं। गावरान पक्ष्यांनाही मागणी आहे आणि गावरान पक्ष्यांच्या अंड्यांनाही खूप चांगली मागणी आहे। ते करत असताना परत मी एक नवीन प्रयोग असा केला की कॉकरेल पक्षी जो असतो हा याला बंदिस्त असतो व कॉकरेलचे मी 700 चिक्स हे सॅम्पल म्हणून आणले। त्यांना एका शेडमध्ये मी ब्रूडिंग केली। ब्रूडिंग करत असताना ऑलरेडी माझं जे शेड होतं त्याच्यामध्ये बॉयलर पक्षी असल्याने मला जागाचा अभाव झाला व मी असा एक विचार केला की जसं गावरान पक्षी आपण ओपन मध्ये घेतोय तसं कॉकरेल एक प्रयोग करून पाहू। मग 15 दिवसानंतर मी जे पक्षी आहेत ते बाहेर काढले आणि पहिल्या दिवस ते एकदम मोकळ्या परिसरामध्ये खूप चांगले फिरू लागले। त्यांना पाण्याची व्यवस्था पण करून दिली। त्याच्यानंतर ओपन मध्ये त्यांना फीड पण दिलं आणि पहिले 2-3 दिवस खूप छान वाटलं। त्यानंतर मी असा एक निर्णय घेतला की हा जो कॉकरेलचा जो आपण ओपन जे करतोय हा सक्सेसफुल होईलच। याच्यातून मी रोज त्यांना बाहेर सोडायला लागलो। त्याच्यातलं मला एक बेनिफिट असं मिळाला की कॉकरेलला 15 ते 20 दिवसानंतर त्यांच्या चोच कापावं लागतात, तर त्याची गरज पडली नाही। एकमेकांना चोचा मारतात किंवा ते एकमेकांना डॅमेज करतात, तो प्रॉब्लेमच म्हणजे दिसायला मिळणार नाही। ज्यावेळेस बाहेर मी त्यांना काढल्यानंतर मला एक लक्षात आलं की पक्षी जितका मोकळा असतो तितका तो एकदम चांगल्या पद्धतीने आणि नैसर्गिक वातावरणामध्ये तो खूप चांगला वाढतोय। त्याचा बेनिफिट आता मला चांगला माझे आता सध्या जे पक्षी आहेत माझे तर हे 36 ते 37 दिवसाचे आहेत। 500-550 ग्रॅम त्यांचा आज वजन आहे आणि मला त्यांना मेडिसिन 1% लागलेला नाही। बरोबर। मी त्यांना कुठलेही ग्रोथ प्रमोटर असो किंवा कुठलेही लिव्हर टॉनिक असो मी दिलेलं नाही। तरीही माझा पक्षी हा खूप निरोगी आहे आणि खूप चांगले त्यांना आता एक जो ट्रेडर आहे तो पाहून गेला आणि आता सध्या चांगला रेट असल्यामुळे आता अजून 15 ते 20 दिवसामध्ये मी त्याची विक्री करेल। बरं, ही बॅच तुमची पहिलीच बॅच आहे का यापूर्वी पण तुम्ही कॉकरेल? ही माझी पहिलीच बॅच आहे। बरं, आणि ती पण ओपन याच्यात करतो? हो, ती पण ओपन याच्यात केला की माझा जागेचा अभाव असा जर मला नसता तर मला हा प्रयोग माझा सक्सेसफुल झाला असता। बरोबर। पण आज याच्यानंतर आता मी 700 पक्षी मी आता ओपन मध्ये करतोय। पुढची बॅच ही माझी 1500 पक्ष्यांची राहणार आहे। बरोबर। यांना आपण दिवसभर मोकळं सोडतो का? हो, दिवसभर मोकळं। आणि रात्री सकाळी 8 वाजेपासून तर रात्री त्यांना 5-5:30 वाजेपर्यंत हे मोकळे असतात। त्याच्यानंतर त्यांना एक छोटीशी खोली आहे, त्याच्यात ते पूर्ण पक्षी ऑटोमॅटिकली मध्ये जातात। बरं, दिवसभर त्यांना आपण खाद्य वगैरे कसं देतो? दिवसभर त्यांना एक मोकळ्या याच्यात खाद्य वगैरे त्यांना देतो। त्याच्यानंतर 2 ठिकाणी त्यांना पाण्याचे टब ठेवलेले आहेत, त्याच्यात शुद्धीकरणाची औषधी मी टाकून देतो। त्याच्यात ते पाणी वगैरे पितात आणि खाद्य एका जागेवर खाद्य ठेवून खाद्य खातात। बरं, त्यांना लासोटा, गंभीर वगैरे लसीकरणाची त्यांना 3 लसी मी दिलेल्या आहेत। लसी देण्याचा उद्देश असा असतो, ओपन असल्यामुळे हा जो पक्षी इतर पक्ष्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये जातो। आणि हे पक्षी आपण कुठून मागवले?
हे पक्षी मी आपलं जे असतात विक्रीवाले त्यांच्याकडून मागवले ते मी. एका दिवसाचे का? एका दिवसाचे. बरं, साधारण एका पक्षाची किंमत काय असते? 3 रुपये. 3 रुपये. हो. आणि आता याचा मार्केटला ऍव्हरेज रेट काय चालू आहे चिकनचा? चिकन म्हणजे जिवंत पक्ष्यांचा? जिवंत पक्ष्यांचा आता चालू 120 रुपये 125 रुपये किलो. बरं, म्हणजे ब्रॉयलरच्या तुलनेत चांगला रेट आहे? हो, चांगला रेट आहे सध्या. बॉयलर पेक्षा कॉकरेलला मागणी चांगली असल्यामुळे रेट चांगले मिळत आहेत. अच्छा, म्हणजे पक्ष्यांची किंमत कमी आणि संगोपन खर्च पण कमी. ज्या शेडच्या मानाने याचा जो खर्च आहे हा एक 10% पण नाहीये असं मला मिळालं. आणि परत आपण बंदिस्त पद्धतीने जर केलं असतं तो शेडचा जो खर्च बंदिस्त पद्धतीचं केलं असतं त्याला स्पेशल माणूस लागला असता. त्या माणसाचा खर्च, त्याच्यानंतर त्याच्यात लाईट राहिला असता लाईटचा वेगळा खर्च, त्यानंतर परत भाड्यांचा खर्च, टोटल जर खर्च पकडला तर माझे 2 लाख रुपये आतापर्यंत वाचलेत. बरोबर. आता किती पक्ष्यांची व्यास म्हटले आपण? 700. आता 700 पक्षी आहेत माझ्याकडे. बरं, आता याला आतापर्यंत किती खर्च आलेला आहे व्यासला? आतापर्यंत मला जास्तीत जास्त 3000 रुपये खर्च आलेला आहे फक्त पक्ष्यांची जी किंमत आहे. हो. आणि जे खाद्य जे हे खाद्य जे मी जे आपले जे सर्व प्रकारचे ते कडधान्य त्याच्यानंतर जे असतात मका वगैरे बाकी सर्व हे खाद्य मी स्वतःच घरी तयार करतोय. बर. हो, तर तसं एक पकडलं तर 5-7 हजार रुपये मला आतापर्यंत खर्च आलेला आहे. बरं, आणि खनिज मिश्रण वगैरे ते पण देतात यांना? काय झालं? मिनरल मिक्सचर वगैरे ते? हो, ते मिनरल मिक्सचर मध्ये. आपल्या कॉकरेल कोंबड्यांचं एक अर्थशास्त्र कसं आहे बरं नेमकं? आता सरासरी जर आपण वजन पकडलं तर एक 60 ते 65 दिवसामध्ये आपण एक 700 ते 800च्या आसपास त्याचं वजन होईल. तर आजच्या जर रेट प्रकारे जर आपण पकडलं तर टोटल जर उत्पन्न जर पकडलं त्या हिशोबाने तर 50,000च्या आसपास ते येईल. त्यामध्ये 2100 रुपये हे मला चिक्सला 3 रुपयाप्रमाणे मला मी घेतलेले आहेत त्याचे 2100 रुपये होतात. बरोबर. आणि इतर खर्च जो असतो पूर्ण मेडिसिन आणि खाद्य वगैरे पकडलं तर 10,000 रुपये मला लागलेला आहे. जर असं जर मायनस कधी केलं तर मला 39,900 रुपये मला राहतात ते. बरोबर, 40,000 रुपये जवळपास. हो, 40,000च्या आसपास. 65 दिवसात. हो, 65 दिवसात. बरोबर. पण हेच पक्षी जर तुम्ही शेडमध्ये पाडले असते तर तुमचा अजून किती एक्स्ट्रा याच्यामध्ये एक्स्ट्रा अजून 20,000 रुपये खर्च राहिला असता. त्याच्यात माणसाचा स्पेशल खर्च राहिला असता. त्याच्यानंतर लाईट बिल, त्याच्यानंतर औषधी वाढल्या असत्या. तर ह्या गोष्टी जर पकडल्या तर मला याच्यामध्ये जी काही रक्कम आहे तर याच्यात 20,000 रुपये अजून परत जास्त मला लागले. आणि जी वाढ तुम्हाला बाहेर मिळाली पक्षांची ओपनच्या ती मिळाली नसती का? ती मिळाली नसती मला एवढ्या त्याला. हो, मिळाली नसती ती. ओपन वातावरणामध्ये जी मला वाढ भेटली तिचा रिझल्ट मला शेडमध्ये मिळालाच नसता. बरोबर. आणि हे जर बॅच सक्सेस झाल्यानंतर पुढचे बॅच माझं मी कमीत कमी 1500 पासून ते 2000 पक्षी मी हे ओपन याच्यात पूर्ण जे माझं जे शेत आहे 2 एकराचं त्याला कंपाऊंड करून त्याच्यात मी मोकळे या सगळ्या गोष्टी करणार आहे. बरोबर. म्हणजे हा जो प्रयोग आहे इतर शेतकऱ्यांना सुद्धा म्हणजे प्रेरणादायी ठरणार आहे. प्रेरणादायी ठरणार. कारण बरेच शेतकरी कसं परसामध्ये कुक्कुटपालन करत असताना गावठी कोंबड्या पाडतात. तर त्याऐवजी जर समजा त्यांनी कॉकरेल वगैरे पाडल्या तर ते निश्चित गावांच्या हिशोबाने गावरान हा पक्षी 90 ते 100 दिवसामध्ये वाढतो. त्याचा खाद्याची कॉस्ट जर पकडली तर तो पक्षी जास्तीत जास्त 1 किलोचा जो काही मेल असतो कोंबडा असतो तो 1 किलोच होतो. पण 30 ते 60-65 दिवसामध्ये एक 900 ते 1000 ग्रॅम पर्यंत हा जातो. गावरांच्या तुलनेत कॉकरेल पक्षी ओपन याच्यामध्ये घ्यायला परवडतं. बरोबर. हो.